संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यावर संसदीय नियमांचं पालन न करता सभागृहाच्या कामकाज व्यत्यय आणल्याबद्दल टीका केली आहे राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभार प्रस्तावावर राहुल गांधी यांना नियमांपलीकडे जाऊन बोलायचं आहे असं ते म्हणाले राहुल गांधी केवळ सभागृहाचा वेळ वाया घालवत नाही तर बोलू इच्छिणाऱ्या इतर सदस्यांचाही वेळ वाया घालवत आहेत असं रिजिजू म्हणाले तो हम लोग भी रुक रुक के थक गया वो बोलता ही नहीं है और नियम से बाहर बोलेंगे बोलता है हम लोग ने दो दिन इंतज़ार किया बाकी को भी तो बोलने का मौका मिलना चाहिए ना बोलने मतलब मर्जी से थोड़ी बोलेंगे ये पार्लियामेंट ऑफ इंडिया है यहाँ नियम से बोलना पड़ता है राहुल गांधी वर्तना पर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस टीका के लिए राहुल गांधी केवल खोटे आरोप करूं देश कर लश्कर बदनाम उनको केवल झूठे आरोप लगाकर अपने देश को बदनाम करके अपनी सेना को बदनाम करके अपने शहीदों को बदनाम करके इस देश को बदनाम करने में ही उनको सबसे ज्यादा रुचि दिखाई पड़ती है और मुझे ऐसा लगता है कि उनके पास बोलने के लिए कुछ नहीं है इसलिए सिर्फ सुर्खियां बटोरने के लिए और चर्चा में दिवंगत नेते अजित पवार यांच्या स्मरणार्थ लाडकी बहीण किंवा इतर कुठल्या योजनेला त्यांचं नाव द्यावं अशा प्रकारचे प्रस्ताव विचाराधीन असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे ते आज हरिद्वार इथं बातमीदारांशी बोलत होते असे अनेक प्रस्ताव आमच्याकडे आले असून आम्ही त्यावर सकारात्मक विचार करत आहोत असंही त्यांनी सांगितलं देखिए अभी हम लोग कई प्रकार की मांगे हैं सब बैठकर किस प्रकार से करना है उसका विचार कर